आज आमची माध्यमिक शिक्षक संघटनेची साबळे स्कूल मानगाव या ठिकाणी मीटिंग झाली। या मीटिंग मध्ये जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मुख्याध्यापक यांच्याविषयी म्हणजे त्यांचे काही जे प्रश्न असतील, काही अडीअडचणी असतील, ते सोडवण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू। तसेच ज्या काही शासनाच्या शासन आमच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध जे काही जी आर काढत आहे, ते जी आर कसे परतवून लावू किंवा त्यासाठी संघर्ष करायची जरी तयारी लागली तरी ते आम्ही संघर्ष करू। आणि या संघर्षातून ज्या आम्हाला गोष्टी मिळालेल्या आहेत त्या साबूत ठेवू आम्ही। उदाहरणार्थ पेन्शन वेतन आयोग किंवा निवृत्ती कुटुंबीय वेतन आयोग, इतर काही ज्या गोष्टी आहेत, भरपगारी रजा, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मिळवण्यासाठी प्रयत्न करू। आणि अनुकंपावर ज्या पहिल्या भरती व्हायची ती शासनाने तर बंद केलेली आहेत, त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू। आणि ती सुद्धा अनुकंपासाठी जे काही आमच्या कर्मचारी मयत झाले असतील त्यांच्या वारसाने कशी नोकरी मिळेल त्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू। अशा विविध प्रश्नांवर आजची सभा या ठिकाणी झालेली आहे आणि सर्वांचं या सभेमध्ये योगदान आहे, मार्गदर्शन लाभलं आम्हाला। त्याचे सेक्रेटरी काटे सर, तसेच आमचे मार्गदर्शक पवार सर गोरेगाव हॉस्पिटलचे मुख्याध्यापक, तसेच आमचे सेक्रेटरी जंगम सर, संचालक आमचे आंबवले सर, माझे सहकारी इंगवले सर, हे सर्व या मीटिंगसाठी उपस्थित राहिले। आणि मानगाव तालुक्यातील सर्व शाळांचे शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहिले होते, या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आणि मार्गदर्शन केलेलं आहे। आणि निश्चितच आम्ही मानगाव तालुक्यात एक नवीन उभारी घेऊ आणि एक अशी जोमानी संघटना स्थापन करून वार्षिक वर्गणी ठरवून प्रत्येक कर्मचारी या संघटनेमध्ये आर्थिक मदत देऊन शारीरिक मानसिक आणि सर्व बाबतीत सहकार्य करणार आहे, असं सर्वांनी या ठिकाणी पाठिंबा दिला।